प्रश्नावली महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कणा सह्याद्रीचा प्रश्न ऐतिहासिक महाराष्ट्राचे. मातोश्री जिजाऊ माँसाहेब पाचाडच्या वाड्यातून निजधामास इसवी सन कोणत्या साली गेल्या? उत्तर आहे तृप्त शांत समाधानी अंतकरणाने जिजाऊ माँसाहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या अवघ्या 11व्या दिवशी म्हणजेच दिनांक 17 जून 1674 रोजी रायगडच्या पायथ्याशी असलेल्या पाचाडच्या वाड्यातून निजधामास गेल्या. मातृभक्त शिवाजीराजे बहुत दुःखी झाले. संभाजीराजे तर त्यांच्या मांडीवरच लहानाची मोठी झाली होते. त्यांना आई कसली ती आठवतही नव्हती. महाराजांनी व युवराजांनी दुःखावेग कसा आवरला असेल याची कल्पनाही करता येत नाही. सकल जनाशी आधारू असलेल्या शिवाजीराजांचा आधारच तुटला होता. त्यांना पोरकेपणा प्राप्त झाला आणि त्याचबरोबर संभाजीराजे महापोरके झाले. हेच महापोरकेपणा त्यांच्या जीवनात कायमचीच पोकळी करून गेले.